ठाण्यातल्या बहुतांश कुटुंबांना एकनाथ शिंदेचा स्पर्श झालेला आहे. काही माझ्या मुलाची ऍडमिशन मध्ये त्यांनी मदत केली. आमच्या घराबाहेरचा रस्ता 4 वर्ष खड्ड्यांमध्ये होता, तो त्यांनी नीट करून दिला. आमच्या या इमारतीला जागा त्यांनी मिळवून दिली. आमच्या हे दुकानासाठी पासिंगला त्यांनी मदत केली. इथे ह्यांच्यामुळे आता हे होत आहे, हे काय हे नाट्यगृह यांच्यामुळे उभं राहिलं. असं काहीही जी आनंद दिघेंची हे होती ना, सगळी इमेज जी होती ना, आम्ही एका एरियामध्ये शूट करत होतो धर्मवीरचं. आनंद निवास, आनंद सुपर मार्केट, आनंद ज्वेलर्स, काय आनंद भुवन, ह्याच नावाची घरं आणि दुकानं. म्हणलं काय रे, तर लोक म्हणले नाही दिघे साहेबांमुळे आमचं हे सगळं उभं आहे. तेच आता एकनाथ शिंदेबद्दल बोलतात लोक, खरंच उगाच नाहीत त्यांच्या सोबत लोक. म्हणजे हे मी काही राजकीय बोलत नाहीये याच्यातून बोलताना, पण ते माणूस म्हणून त्यांना जवळून खरंच पाहता आलं.